नमस्कार, मस्त मॉर्निंग किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे। तर आज मुंबईत पाऊस पडतोय, तर बघूया आज आपलं स्पेशल जेवण काय आहे। शकता मुंबईमध्ये किती जोरात पाऊस पडत आहे। तर चला आता बघूया आपली मम्मी काय जेवण बनवत आहे। चला तर बघूया आता आमची मम्मी काय जेवण बनवत आहे। तर मम्मीने इथे चिकन घेतलंय आणि पाण्यामध्ये साफ करून ठेवलंय। आता इथे एक टोप घेतलाय, त्यात तेल टाकलंय। आता आपलं तेल गरम झालंय। मम्मी त्यात थोडा कांदा टाकून घेणार आहे आणि त्यात 7-8 कढीपत्त्याची पानं टाकली आहेत आणि आपला कांदा आणि कढीपत्ता व्यवस्थित मस्तपैकी फ्राय झालाय। आता मम्मी त्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकणार आहे आणि 1 चमचा आला लसूण पेस्ट आणि त्याला असं व्यवस्थित फ्राय करून घेणार आहे। फोडणीला कोथिंबीर टाकल्यामुळे चिकनला खुशबू चांगला येतो आणि स्वाद सुद्धा चांगला येतो। आता मी त्यामध्ये 1 चमचा हळद टाकणार आहे आणि त्यामध्ये 1 तेजपत्ता मी थोडा लेट टाकला, तुम्ही त्यात पहिलं टाकून घ्या। आता मी त्यात मालवणी मसाला टाकणार आहे। मालवणी मसाल्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन। हा मालवणी मसाला मी घरीच बनवला आहे। मी आज चिकन एकदम झणझणीत बनवलं आहे, म्हणून मी 2 चमचे मालवणी मसाल्याचा वापर केला आहे। तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे असेल तुम्ही तेवढं करू शकता, मसाला टाकू शकता। आता मी ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे। हा आमचा मालवणी मसाला जास्त तिखट नसतो। जर तुम्हाला मालवणी मसाला तिखट पाहिजे असेल तर तुम्ही त्यामध्ये तिखट मिरची टाकू शकता बनवत्या वेळी। तर आता तुम्ही बघू शकता हे सर्व मी स्लो गॅसवरच करत आहे। आता हे सर्व चिकन माझी मम्मी त्यामध्ये टाकून घेणार आहे। बाहेर पाऊस चालू आहे आणि हे आपलं चिकन हे झणझणीत बनणार आहे। आता हे मी व्यवस्थित परतून 10 मिनिटं गॅसवरती 10 मिनिटं झाकून ठेवणार आहे। 10 मिनिटं झाली आहेत। त्यामध्ये मी पाणी टाकून घेणार आहे। मी पाणी 3 ग्लास टाकली आहेत आणि मस्तपैकी एक उकळी काढून घेणार आहे। तर आता तुम्ही बघू शकता या चिकनमध्ये मम्मीने मालवणी वाटप टाकलं आहे। हे वाटप कसं बनवायचं त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन। हे वाटप खूपच छान बनतं आणि त्याचं चिकनही खूप चांगलं बनतं। तर आता वाटप टाकलं आहे, मम्मी त्याला अजून 10 मिनिटं शिजवून घेणार आहे। आणि या बाजूला बघू शकता तुम्ही मम्मीने चिकनचा रस्सा पण बनवला आहे। पावसाची झणझणीत रेसिपी चालू आहे। आता मम्मी त्यात 1 चमचा गरम मसाला टाकणार आहे। गरम मसाला नेहमी मम्मी लास्टलाच टाकते, कारण की गरम मसाल्याचा खुशबू चिकनमध्ये राहायला पाहिजे म्हणून। आता हे चिकन मस्तपैकी झणझणीत झालेलं आहे। तुम्ही गटारीला पण या पद्धतीत चिकन बनवू शकता। आता मी त्याला 5 मिनिटं अजून शिजवणार आहे। आता तुम्ही बघू शकता ही झाकण्यावरती मी कसुरी मेथी ठेवली आहे गरम करत। कसुरी मेथीचा वापर केल्यामुळे चिकनला खुशबू चांगला येतो आणि चिकन चवीला सुद्धा छान लागतं। तर आता ही कसुरी मेथी मी चिकनमध्ये टाकली आहे। तर आता तुम्ही बघू शकता छानपैकी आपलं चिकन तयार झालं आहे। आपल्याला मसाला टाकल्यानंतर चिकनला 15 मिनिटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं।
कारण मसाला चांगला लागतो. आता आपले चिकन तयार आहे आणि इथे कुकर पण लावून झाला आहे. आणि आता माझी मम्मी इथे वडे बनवते. आता हे वडे कसे बनवायचे याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर असे मम्मी छोटे छोटे पेढे बनवून घेत आहे. आणि इथे गॅसवर तेल पण गरम करत ठेवलं आहे. तर आता माझी मम्मी एक वडा तळून घेणार आहे. तुमची कढई मोठी असेल तर तुम्ही 2-2 सुद्धा सोडू शकता. 2-2 वडे तुम्ही सोडू शकता. आता हे मस्तपैकी कोंबडी वडे तयार होत आहेत. आता तुम्ही बघू शकता हे वडे मस्तपैकी फुगत आहेत. याच पद्धतीने हे सर्व वडे मम्मी करून घेणार. तुम्ही बघू शकता. आता तुम्ही बघू शकता आपलं मस्तपैकी चिकन तयार आहे. भात पण आहे. आणि हे बघा चिकनची आमटी, चिकनचा रसा आणि हे वडे. तर हे बघा आपली चिकन वड्यांची थाली तयार आहे. शकता मुंबईमध्ये किती जोरात पाऊस पडत आहे. मस्तपैकी पावसात आम्ही मस्तपैकी चिकन वडे बनवलेले आहेत.